विद्यार्थी मित्रांनो आणि पालक बांधवांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण प्ले स्टोअरमधून टॉप स्कोरर ही ॲप कुठल्या पद्धतीने इन्स्टॉल करायचं हे आपण बघणार आहोत. जसं की आपण बघत आहात, आपण सध्या होम स्क्रीनला आहोत. या ठिकाणी मी प्ले स्टोअरला क्लिक करतोय. प्ले स्टोअरला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी टॉप स्कोरर आपल्याला टाकावं लागेल. ऑलरेडी मी या ठिकाणी टाकलेलं आहे टॉप स्कोरर. या ठिकाणी या ॲरोच्या सिम्बॉलचे जे ॲप आहे त्याला आपण इन्स्टॉल करत आहोत. इन्स्टॉलेशनची प्रोसेस सुरू झाली आहे, म्हणजे डाउनलोड होत आहे. जवळपास 32.71 MB एवढी साईज आहे. जोपर्यंत डाउनलोड होत नाही तोपर्यंत डाउनलोड झाल्यानंतरच्या काय स्टेप्स असतील ते आपण पाहू. जसं की सर्वांना आपल्याला माहीत आहे, कोरोना व्हायरसमुळे जी परिस्थिती आपल्या सर्वांवर ओढावली आहे, या परिस्थितीवर मात करण्यासाठी आपण फक्त घरात बसून सहकार्य करू शकतो. आपल्या मुलांचे आरोग्य, सुरक्षा आणि भविष्य सर्वात महत्त्वाचे आहे. मुलांच्या भविष्याचा विचार केला तर सध्या वेळ वाया जात आहे आणि ही वेळ वाया जाऊ नये म्हणून मुलांना घरातूनच अभ्यास करू द्या. त्यांसाठी नवनीत पब्लिकेशन्स ई लर्निंग सॉफ्टवेअर्सने आपल्यासाठी फ्री एक ॲप उपलब्ध केलेलं आहे. सध्या चालू असलेल्या आरोग्य संकटात नवनीत टॉप स्कोररने ई लर्निंग ॲप वर्ग 1 ते 10वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी 30 एप्रिल 2020 अखेरपर्यंत पूर्णपणे फ्री असेल. यावर्षी वर्ग 1 ते 8च्या परीक्षा होणार नाहीत. 9वीच्या परीक्षांबद्दल आणखी कुठला निर्णय झाला नाही आहे. तर 9वीची मुलं हे वर्ग 9वीचा आणि 10वीचा अभ्यास करू शकतात. आपल्या मोबाईलमध्ये टॉप स्कोरर ॲप प्ले स्टोअरमधून सध्या आपण कसं डाउनलोड होत आहे आणि कशा पद्धतीने त्याला इन्स्टॉल करायचं हे पाहत आहोत. जसे की आपण बघत आहे, टॉप स्कोरर पूर्ण इन्स्टॉल झालेलं आहे, डाउनलोड झालं आहे सॉरी. आणि इथे याला आपण ओपन करू. ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला मॅनेज फोन्स कॉल्स या बटनला आपण फॉलो करू. या ठिकाणी आपण आपलं नाव टाकू, मोबाईल नंबर टाकावा लागेल. जसं की मोबाईल नंबर, या ठिकाणी मोबाईल नंबर टाकला आहे. पासवर्ड तुम्हाला तयार करायचा आहे सध्यासाठी. जो पासवर्ड या ठिकाणी टाकला आहे त्यालाच कन्फर्म केलं आहे पासवर्डला, ॲग्री आणि रजिस्टर. जो मोबाईल नंबर टाकला त्याला एक OTP येईल. तो OTP आपण या ठिकाणी टाकू. आपला पूर्ण या सिलेबस या ठिकाणी डॅशबोर्डमध्ये आलेला आहे. आणि जर आपण डॅशबोर्डला थोडं क्लिक केलं, डॅशबोर्डला या ठिकाणी आपण क्लिक करू. तुम्हाला होम, डॅशबोर्ड, मार्केट प्लेस, स्कॅन नवनीत वगैरे हे सगळं काही दिसेल. परंतु आपल्याला इथे या ठिकाणी सिलेबस जो आहे, समजा
कन्सिडर आपल्याला 10वीचा जे सिलेबस आपण इन्स्टॉल केला त्यामध्ये सायन्स अँड टेक्नॉलॉजी किंवा मॅथमॅटिक्सचा एखादा टॉपिक बघायचा आहे, जॉमेट्री अल्जेब्रापैकी. याला आपण क्लिक करू. त्यामध्ये आतमध्ये गेल्यानंतर प्रॅक्टिस टेस्ट या ठिकाणी चॅप्टरची लिस्ट सायन्स वन्स दॅट इज ग्रॅव्हिटेशन पिरियड टेबल. असं आपल्याला रिफ्रॅक्शन ऑफ लाईट्स स्टडी करायचं आहे. रिफ्रॅक्शन ऑफ लाईट्सला आपण स्टडी करू. रिफ्रॅक्शन ऑफ लाईट्स हा चॅप्टर याच्यामध्ये सुरुवातीला 1.41 सेकंदाचा एक पहिला रिव्हिजनचा व्हिडिओ आहे. रिफ्रॅक्शन ऑफ लाईट्स आहे, लॉज ऑफ रिफ्रॅक्शन आहे. जसं की लॉज ऑफ रिफ्रॅक्शनला मी क्लिक करतो या ठिकाणी, तर आपल्याला दिसेल लॉज ऑफ रिफ्रॅक्शन्स कशा प्रकारे येत आहेत. Consider a ray of light AN incident obliquely at point N on the surface PQ of a glass slab, या व्हिडिओला which after आपल्याला reflection वेगवेगळ्या travels along फॉर्ममध्ये path बघता येईल. NB. जसं की या व्हिडिओचा स्पीड आपल्याला जर रिव्हिजन करायची असेल तर या ठिकाणी स्पीड कमी अधिक सुद्धा होतो. या ठिकाणी आपल्याला स्क्रीनमध्ये दिसत आहे. This refraction takes place according to the laws of refraction, which are त्या ठिकाणी 0.50 व्हेरी स्लो, 0.75 स्लो, 1 दॅट इज नॉर्मल, 1 × 2.25 दॅट इज फास्ट अँड व्हेरी फास्टमध्ये 1.50 अशा पद्धतीने आपल्याला व्हिडिओ फास्ट स्लो सुद्धा करता येतो. जेव्हा आपली परफेक्शन एखाद्या टॉपिकची झाली असेल त्यावेळेस हे रिव्हिजन करताना आपल्याला फास्टही घेता येईल. जसं आपल्याला एखादा स्पीड घेऊ समजा फास्ट. incident ray and refracted ray at the point of incidence N are on the opposite sides of the normal, that is C, and all the three, that is ते स्लो स्पीड जर घ्यायचं असेल and the perpendicular are in the same plane. 2. For a given pair of media, here